स्वामी विवेकानंद विद्या मंदिर वाडाच्या लिपिकाचे पदाला मान्यता न दिल्यामुळे चार दिवसापासून बसलेल्या आमरण उपोषणाला अखेर अंत झाला. विजय कोरटकर असे या लिपिकाचे नाव असून त्यांनी चार दिवसापासून उपोषणाला बसले होते. 2009 पासून पगार न मिळाल्याने पगार मिळावा व या संदर्भात शाळेच्या संस्थेने शिक्षण विभागाला 2012 कनिष्ठ लिपिक पदावर नियमित असल्याचेही कळवले होते. प्रस्ताव मान्यतेकरिता शिक्षण विभागालाही पाठवला होता. यावर निर्णय न झाल्याने 2014 मुंबई उच्च न्यायालयात याचिकाही दाखल केली होती. 2016 उच्च न्यायालयाने शिक्षण विभागाला निर्णय घ्या असेही सांगितले. तरीही निर्णय न दिल्याने उपोषणाला कोरटकर बसले. अखेर उपोषणादरम्यान कोरटकर यांची प्रकृती गंभीरपणे ढासळली तेव्हा त्यांना ग्रामीण रुग्णालयात पालघर येथे भरती केले. या दरम्यान शिक्षण अधिकारी यांनी 7 दिवसात मान्यतेचा आदेशही देणार आहे हे लेखी आश्वासन दिले व आमरण उपोषण सोडले.